इंस्टाग्राममधून लाखो रुपये कमवण्याची संधी, ही संधी जाणून घ्या। स्नेहलनीती हा चॅनल सबस्क्राइब करा, त्या समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमचा बिझनेस 10 पटीने वाढवा, तेही अगदी फ्री। मी तुमचा बिझनेस कोच स्नेहल कांबळे आतापर्यंत 4 लाख उद्योजकांना या महाराष्ट्रात ट्रेनिंग, कोचिंग आणि कन्सल्टिंगचं काम करतो आणि आतापर्यंत सगळ्या उद्योजकांना मी सांगतो की तुम्ही मार्केटिंग करा आणि मार्केटिंगचे बरेचसे प्लॅटफॉर्म्स आहेत आणि त्याविषयीच मी तुमच्याशी आज बोलणार आहे। मित्रांनो, तुम्ही इंस्टाग्राममधून लाखो रुपये ॲक्च्युली कमवू शकता आणि हे खरं आहे। आजची तरुणाई तुम्ही बघितलं असेल तर इंस्टाग्राम या फोटो शेअरिंग ॲपवर कायम पडीक असते आणि साधारण असंच काही चित्र आपल्याला सगळे दिसत असतं। तर अशा वेळेस इंस्टाग्रामवर पोस्ट करून तुम्हाला पैसे मिळाले तर भारी आयडिया आहे ना। ते इंस्टाग्राम आपल्याला त्यांच्या प्लॅटफॉर्मवर फोटो शेअर करून लाखो रुपये कमवण्याची संधी देते। आता पाहूयात लाखो रुपयांच्या संधीबद्दल की बेसिकली संधी मिळते तरी कशी। तुम्हाला माहीत आहे का, टीम इंडियाचा कर्णधार जो विराट कोहली आहे हा एका इंस्टाग्राम पोस्टद्वारे किती रुपये कमवतो? लेमिंट या न्यूज वेबसाईटचं म्हणणं आहे की विराट कोहली एका इंस्टाग्राम पोस्टचे $1,20,000 घेतो। आता $1,20,000 गुणिले 70 रुपये म्हणजे $1 रेट सध्या तो आहे। हे गणित करा, तुम्हाला लगेच कळेल किती पैसे तो कमवतो। सध्या सेलिब्रिटी इंस्टाग्रामद्वारे करोडो रुपये कमवत आहेत। आपण लाख रुपये तर नक्कीच कमवू शकतो। तर इंस्टाग्रामवर पैसे कमवण्यासाठी तुमच्याकडे काय असायला हवं? सगळ्यात पहिल्यांदा फॉलोअर्स आणि हॅशटॅग्स। जेवढे तुमचे अधिक फॉलोअर्स तेवढे मोठे ब्रँड्स आणि कंपन्या तुम्हाला त्यांची जाहिरात करण्यासाठी तुमच्यापर्यंत पोहोचतात। दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही वापरलेले हॅशटॅग्स, याद्वारे तुमची पोस्ट सर्वांपर्यंत पोहोचते। आता आपण पाहूयात यात कोणकोणत्या मार्गाद्वारे तुम्ही इंस्टाग्रामवर जास्तीत जास्त पैसे कमवू शकता। सगळ्यात पहिल्यांदा इन्फ्लुएन्सर व्हा। इंस्टाग्रामवर तुम्ही इन्फ्लुएन्सर बनू शकता। इन्फ्लुएन्सर हा असा व्यक्ती असतो ज्याच्याकडे अधिकाधिक फॉलोअर्स असतात, म्हणजे त्याने एका ब्रँडची जाहिरात केली की हजारो लोक ते पाहतीलच आणि हे इन्फ्लुएन्सर एका पोस्टचे लाखो रुपयांपासून हजार रुपये चार्ज करतात। म्हणजे जेवढा रीच जास्त तेवढे पैसे जास्त। दुसरा आहे डिजिटल प्रोडक्ट सेल करणे। इंस्टाग्रामवर तुम्ही ई-बुक, स्टडी कोर्स, योग, पर्सनल ट्रेनिंग यासारखे कित्येक प्रोडक्ट सेल करू शकता। सध्या ऑनलाईन स्टडी हा एक नवीन फंडा आला आहे। जर तुमच्याकडे वरील एखादं प्रोडक्ट असेल तर तुम्ही ते सेल करून अधिकाधिक पैसे कमवू शकता। इंस्टाग्राम अकाउंट मॅनेजमेंट। तुम्हाला काय वाटतं, मोठे मोठे स्टार्स आणि कंपन्या स्वतःचे इंस्टाग्राम अकाउंट स्वतः हँडल करतात? नाही, ते टॅलेंटेड यूथला निवडतात जे त्यांचे इंस्टाग्राम अकाउंट मॅनेजमेंट समर्थपणे हाताळू शकतात। तुम्ही जर स्वतःमध्ये यातील कोणता गुण पाहत आहात? जर इंस्टाग्राम अकाउंट मॅनेज करून तुम्ही पैसे कमवू शकता, तुमच्याकडे एक अपॉर्च्युनिटी आहे। पुढचं ऑप्शन आहे शॉप खोलणे आणि इंस्टाग्रामवर प्रमोट करणे। जर आपलं कोणतं उत्पादन किंवा सेवा असेल त्याचं प्रमोशन आपण इंस्टाग्रामवर करू शकतो आणि ते विकले गेल्यावर त्यातून पैसे कमवू शकतो। सध्या छोटे छोटे बिझनेसेस किंवा स्टार्टअप अशा प्रमोशनचा वापर करून आपले प्रोडक्ट्स आणि सेवा सेल करीत आहेत। पुढचं ऑप्शन आहे एखाद्या ब्रँडशी कोलॅबरेशन करणं। इंस्टाग्राममधून अधिकाधिक पैसे कमवण्यासाठी अनेक सेलिब्रिटी हा मार्ग अवलंबतात। एक सेलिब्रिटी एका ब्रँडशी कोलॅबरेशन करतात आणि त्यांचे प्रोडक्ट इंस्टाग्रामवर प्रमोट करतात। उदाहरणार्थ विराट कोहली त्याचे मोठे मोठे ब्रँड्स असेच प्रमोट करतो। तसेच दिशा पटनी या अभिनेत्रीचेही करोडोमध्ये फॉलोअर्स आहेत आणि तीसुद्धा याच मार्गाचा वापर करते। आता मराठी उद्योजकांनी आणि तरुणांनी यातून कोणता धडा शिकावा? आपल्याकडील प्रोडक्ट्स किंवा सेवांचे इंस्टाग्रामवर प्रमोशन करा। आपल्या मित्रांना इंस्टाग्रामवर ॲड करा, त्यांना कळू द्या की तुम्ही उत्पादन किंवा सेवा विकत आहात। तसेच तरुण इन्फ्लुएन्सर किंवा अकाउंट मॅनेजमेंटसुद्धा करू शकतात। जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा। कमेंटमध्ये सांगा की इंस्टाग्रामचा वापर तुम्ही लाखो रुपये कमवण्यासाठी कसा करणार आहात आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका। जास्तीत जास्त लोकांनी स्नेहलनीती चॅनल सबस्क्राईब करा, कारण अमेझिंग व्हिडिओ घेऊन मी येतोच आहे। हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद। पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।